म्हणजे कुठेतरी पाणी मुरलेलं आहे, नाहीतर त्यांनी स्पष्ट उत्तर दिलं असतं. मुद्दा लावून धरलेला आहे. पहिलं म्हणजे सगळ्यांना धन्यवाद देतो, कारण आपण दुपारी भेटीची विनंती केली त्याच्याबद्दल मी आभारी आहे. असंच प्रेम आणि आपुलकी असू द्या. कालपासून अधिवेशन सुरू झालं, मी काल संध्याकाळी आलो आणि आज सकाळी आमची जी बैठक झाली महाविकास आघाडीची, साहजिकच आहे त्याच्यामध्ये राज्यासमोरचे आणि राज्यातील जनतेसमोर असलेले प्रश्न समस्या याच्यावरती चर्चा आणि प्रश्नांची सोडवणूक ही कशी करायची, कोणते विषय घ्यायचे यावरती एक साधक बाधक चर्चा झाली आणि त्याच्याप्रमाणे कामकाज सुरू झालं. आपण पाहिलं असाल की विधानसभेत, म्हणजे ज्याला आपण लोअर हाऊस म्हणतो, त्याच्यामध्ये पहिल्या प्रथम आमदारांच्या निधी वाटपामध्ये जी एक असमानता किंवा विषमता आहे त्याच्याबद्दल आवाज उठवण्यात आला. आता त्याच्याही वरती मग सरकारने उत्तर दिलेलं आहे की असं होणार नाही, आम्ही सगळ्यांचा तो समतोल राखू, कारण शेवटी आमदार किंवा लोकप्रतिनिधी हे कोणत्या पक्षाचे यापेक्षा ते महाराष्ट्राच्या जनतेचे लोकप्रतिनिधी आहेत आणि त्यांच्या त्यांच्या विभागातली कामं ही त्यांची स्वतःची नसून ही जनतेची असतात. त्याच्यासाठी आवाज उठवण्यात आला. दुसरा, कालच नेमका इथल्या नागपूर खंडपीठाने जो एक स्थगिती आदेश दिलेला आहे तो अत्यंत गंभीर आहे. त्याबद्दलचं विश्लेषणात्मक सगळं हे माननीय उपमुख्यमंत्र्यांनी मांडलंच, तरी प्रश्न असा येतो की हा एवढा जुना विषय एवढा सोपा असेल जसा उपमुख्यमंत्र्यांनी मांडला तर तो एवढा जुना राहील? एवढे वर्ष कोर्टात चाललाच का? आणि कोर्टात चालला आणि चालल्यानंतर स्थगिती त्याला दिली गेलेली आहे. ह्याच्याबद्दल अंबरस दानवे पण आहेत, अनिल परब पण थोड्या वेळात येतील, ते तुम्हाला अगदी व्यवस्थित माहिती पाहिजे असेल तर ती देऊ शकतील. पण मला जी माहिती मिळाली ती अशी की ज्या गोष्टीला न्यायालयाने स्थगिती दिलेली आहे आणि ते स्थगिती देताना त्याच्यात असं एक म्हटलं गेलं की न्यायालय प्रविष्ट हा विषय असताना सरकारने याच्यात हस्तक्षेप केलेला आहे आणि त्या हस्तक्षेपाला आमचा एक विरोध नक्कीच आहे. आणि साहजिकच आहे की ज्या खात्याचा हा निर्णय आहे त्या खात्याचे मंत्री हे त्या खात्याला अजूनही मंत्री आहेत आणि मुख्यमंत्री आहेत. अशा वेळेला सरकारकडनं जी काही बाजू मांडली जाणार असेल तर तिच्यात हस्तक्षेप होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण निर्णय घेणारे तेच आहेत. त्याच्यामुळे बाजू कशी मांडायची हे सरकारकडनं, कारण त्या तर मुख्यमंत्री आहेत, असं होता का म्हणे? साहजिकच यापूर्वी असं घडलेलं आहे. मंत्र्यांचे राजीनामे आरोप झाल्यावरती घेतलेले आहेत, अगदी मुख्यमंत्र्यांचे सुद्धा घेतलेले आहेत. पण त्याला जेलमध्ये तरी टाकलं ना, मग ज्यांनी जेलमध्ये टाकलं तेच तुमच्या सोबत आहेत, आता त्याने चालतंय का विचारा? त्यांना जेलमध्ये टाकावं असं वाटतं काय मला? म्हणजे त्यांना नेमकं काय बोलायचं? किंवा जमिनीचं वाटप हे नियमानं झालेलं आहे. मी भूखंड बिल्डरच्या घशात घातलेला नाही. दहिसरला भूखंड कसा दिला गेला त्याच्यासाठी 300 नाही ते जाऊ द्या. ते म्हणजे मी चोरी केली का मग तुम्ही चोरी केली का हे त्याचं उत्तर होऊ शकत नाही. ज्यांनी चोरी केली ती चोरी असेल तर ती चोरीच आहे. आणि मग जर का हे व्यवस्थित असेल तर दहिसरचा भूखंड व्यवस्थित दिलाय का? म्हणजे काय त्याने गुंतागुंत करण्यापेक्षा मुद्द्याचं बोलावं. आता थेट आक्षेप हा त्यांच्यावरती घेतला गेलेला आहे आणि तो सुद्धा आम्ही घेतलेला नाहीये. हे कोर्टातनं आलेलं प्रकरण आहे. म्हणजे विषयाचं गांभीर्य लक्षात घ्या. थातुरमातुर उत्तरं देऊन तुम्ही वेळ मारून नेऊ शकत नाही आहात. म्हणजे नुसतं मी तुम्हाला परत सांगतो, यांच्यावरती आरोप झाल्यानंतर दुसऱ्यावरती बोटं दाखवण्यापेक्षा त्यांच्यावरती आरोप झाले त्याचं उत्तर आपल्याला पाहिजे. 2024 के इलेक्शन महाविकास आघाडी आपके मन में आशंका क्यों है? आपके मन में आशंका क्यों है? ऑलरेडी कोर्टाने सांगितलं सरकारला रिपोर्ट फाईल करा, स्टे दिला आहे, तर याच्यावरती आपण अशी डिमांड करतोय त्याची इन्क्वायरी कमिटी किंवा एखादं रिटायर्ड. कोर्टामध्येच विषय आहे ना हा, पण कोर्टामध्ये ही केस चालूच आहे त्याच्यामुळे वेगळी विषय वेगळी चौकशी वगैरे हा मुद्दाच नाहीये. आता कोर्टाचाच विषय चालू आहे तर कोर्टाचं निदान निकाल येईपर्यंत यांनी थांबायला पाहिजे होतं. आणि आम्ही असं कुठे म्हणतोय यांनी काय केलंय? फक्त कोर्टाच्या कामकाजात हस्तक्षेप करून आता म्हणजे त्यांनी जो केला तो निर्णय रद्द का केला मग? आणि म्हणूनच राजीनामा मागतो आम्ही. बघा, असं आहे शेवटी हा विषय तर लावून धरावा लागणार, कारण ही अशी थातुरमातुर ज्या पद्धतीने त्यांनी
गुप्तर स्वतःचं समर्थन करताना आमच्यावरती आरोप केलेत हे अत्यंत हास्यास्पद आहे. म्हणजे कुठेतरी पाणी मुरलेलं आहे, नाहीतर त्यांनी स्पष्ट उत्तर दिलं असतं की असं असं आहे, याच्यामुळे असं झालेलं आहे. आणि आमचं म्हणणं हेच आहे की जे उत्तर आज माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सभागृहात दिलं, मग त्यांनी स्वतः कोर्टात द्यायला पाहिजे होतं उत्तर. एवढा सोपा विषय होता तर. माझा एकच मूलभूत प्रश्न असा आहे की ज्या सहजतेने आणि लिलया उपमुख्यमंत्र्यांनी हे कथानक सांगितलं, हे एवढा जर का सोपा विषय होता तर तो एवढे वर्ष चाललाच का? त्याला नागपूर सुधार प्रन्यासच्या अध्यक्ष तत्कालीन अध्यक्षाने नकार का दिला होता? आणि आत्ता न्यायालयाला किंवा न्यायालयाचे जे काय तुम्ही आता न्यायालयाचे मित्र असंच म्हणत आता त्यांनी सांगितलं की याच्यात हस्तक्षेप झाल्यासारखं वाटतं, म्हणजे नेमकं काय? तर ह्याची हे प्रश्न अनुत्तरितच राहत आहेत. आणि मग तो निर्णय रद्द का केला? मग तो निर्णय कोर्टाला कळवला का गेला न गेला, तरी पण हस्तक्षेप झाला हे तर त्याच्यामध्ये दिसतंय ना. हा सगळ्या महाविकास आघाडीने घ्यायचा एक निर्णय आहे, पण शेवटी आवाज उठवण्याचं काम महाविकास आघाडीने आज केलेलं आहे. साहजिकच आहे, विरोधी पक्षनेता विधान परिषदेमध्ये हे पद शिवसेनेकडे आहे, म्हणून हा त्या सभागृहात महत्वाचा मुद्दा पहिला वाटला म्हणून तो आम्ही मांडलेला आहे. उद्याकडे विधानसभेमध्ये पण तो येईल. लेकिन पहाड तो खोदा ना, रेकॉर्डवर चुहा निकला नाही निकला अब तक वो आहे नाहीये, लेकिन पहाड तो खोदा. तो पहाड तर कोणीतरी खोदायलाच पाहिजे होता, नाहीतर असा डोंगर चढत गेला तर खणणार कधी खोदणार कधी? पूरा नहीं बताऊंगा. एक बात स्पष्ट है कि जो भी बघा, हे समाधान किंवा असमाधान हा विषय नाहीये. मुळामध्ये एक गोष्ट आपण सगळ्यांनी मानली पाहिजे की ग्राम पंचायतीच्या निवडणुका, त्या निवडणुकाचं वातावरण एक वेगळं असतं आणि त्याच्यामध्ये काही ठिकाणी स्थानिक आघाड्या उभ्या असतात, त्याच्यामध्ये काही ठिकाणी स्थानिक जे गावकरी असतात ते एकमेकामध्ये एकत्र येऊन निवडणुका लढवतात. त्याच्यामुळे हे कोणत्याही एका पक्षाचं यश अपयश, आमचा पक्ष पहिला तुमचा दुसरा त्यांचा तिसरा असं काही नसतं. मी एवढंच म्हणेन की जे विजयी झालेले आहेत, कारण आतापर्यंत असे आकडे वर्षानुवर्ष आपण ऐकतो आहोत, वर्षानुवर्ष असे ऐकतो आहोत, आणि हे कालांतराने कळतं की याच्यामध्ये फोलपणा किती आहे. हे गेल्या वेळेला सुद्धा मधल्या काळामध्ये निकाल लागल्यानंतर आमचा पक्ष पहिला तुमचा पक्ष दुसरा हे असं हा बालिशपणा आहे. गावकरी हे गावकरी एकत्र येऊन काही वेळेला निवडणूक लढतात, अनेकदा ते पक्षविरहित सुद्धा ही निवडणूक असते. नाही, मी आज जाणार परत, पण मी हे 2 आठवड्याचं साधारणतः अधिवेशन आहे, तर मध्ये मध्ये जेव्हा मला शक्य असेल तेव्हा मी इथे येणार आहे. मी मुख्यमंत्री आज नाहीये ना, तसं त्या याही मुख्यमंत्री नाही. प्रश्न असा आहे, मुख्यमंत्री कोण होता किंवा सरकार कोणाचं होतं याच्यापेक्षा हे जे काही अधिकार असतात ते त्या खात्याच्या मंत्र्याचे असतात. आणि हे मंत्री साधारणतः एक त्याला न्यायालयाचं एक स्वरूपासारखं ते असतं. अपील हा एक विषय असतो जो त्या त्या खात्याचा, महसूल खात्याचा विषय असेल तर त्या खात्याकडे जातो, उद्योगाचा असेल तर तिकडे जातो. तसं नगरविकास यांच्याकडे गेला आणि त्यांनी तो त्यांच्या अखत्यारीत घेतलेला निर्णय आहे. आणि जी माहिती तुमच्या माध्यमातून मिळाली ती हीच आहे की मुख्यमंत्री म्हणून तो कन्फर्म केलेला आहे. आता प्रश्न असा आहे की तत्कालीन नगरविकास मंत्री हे आज सुद्धा नगरविकास खात्याचेच मंत्री आहेत, त्यांनी त्यावेळेला घेतलेला निर्णय सरकार जरी आमचं असेल आणि तो अयोग्य असेल तर तो अयोग्य हा अयोग्यच म्हणायला पाहिजे. आणि विशेष म्हणजे तो योग्य का अयोग्य अजून कदाचित ठरायचं बाकी असेल, परंतु हे हा विषय न्यायप्रविष्ट असताना न्यायालयाच्या कामकाजात हस्तक्षेप केल्याचं एक निदर्शनास आलेलं आहे. हे आल्यानंतर सरकारकडे उत्तर मागितलेलं आहे. आता ही यंत्रणा जर मुख्यमंत्र्यांच्या अंडर पूर्ण असेल तर उत्तर कसं दिलं जाईल आणि मग या सगळ्याच्यावरती दबाव येईल का? कारण याच्यामध्ये आणखीन एक महत्वाचा मुद्दा राहतो, तो नागपूर सुधार प्रन्यासच्या तत्कालीन अध्यक्षांनी या गोष्टीला दिलेला नकार. बोललेच ना बाकीचे लोक सुद्धा बोललेच ना. एक मिनिट थांबा जरा, ऐका ऐका, आपण काय करू, एकदा ही बाजू हे करू म्हणजे मला मान वळवला बरं पडेल. विरोधी पक्षनेते जेव्हा आज बैठक ठरलं असतानाही हा मुद्दा मांडला गेला नाही,
माझं काय म्हणणं आहे, शेवटी आमच्यामध्ये जे काही सकाळी घडलं त्याच्यामध्ये दोन्ही सभागृह स्वतंत्र आहेत आणि दोन्ही याच्यामध्ये मी त्यांना सांगितलेलं हे मुद्दे सगळे जे आहेत, कारण काय त्या मुद्द्यावरती अजितदादा पण बोललेले आहेत, नाना पाटोले बोललेले आहेत, सगळेच त्याच्यामध्ये दोन चार लोक जे आम्ही विविध तिन्ही पक्षाचे आहोत ते बोललेलो आहोत. आणि असं ठरलं की प्रत्येक सभागृहात ज्यांना जो मुद्दा आज घ्यायचा तो आज तुम्ही घ्या, पण हे साधारण काही मुद्दे आहेत, हे मुद्दे या अधिवेशनात घ्यायचे. सर देवेंद्र फडणवीसांनी उत्तर देताना सांगितलं की तुम्ही जे आरोप करताय म्हणजे विरोधी पक्षाकडनं की हायकोर्टाने स्ट्रिक्चर्स पास केले, त्यांचं म्हणणं आहे की हायकोर्टाने कुठलेही स्ट्रिक्चर्स पास केलेले नाहीये. जे म्हणणं आहे ते ऍडव्होकेट लर्नेड ऍडव्होकेटचं म्हणणं आहे आणि जी टाइम्स ऑफ इंडिया किंवा जी पेपरमध्ये बातमी आली की त्याच्यामध्ये एक त्यांनी उत्तर देताना असं म्हटलंय की तो जो काही निर्णय होता त्याला 16 तारखेला त्यांनी स्टे दिलेला आहे, बरोबर ना? मी जर का चुकत नसेल तर हे बरोबर म्हटलेलं आहे. जर तो निर्णय बरोबर होता तर त्याला 16 तारखेला स्टे देण्याची गरज काय होती? रद्द केली. मग आता त्यांनी जे सगळं मोठं आपल्याला एक ती कथानक सांगितलं की किती जणांपैकी 16 जणांची नावं बाकी राहिली होती, काय होती ती, त्याच्यापैकी 16 जण बाकी राहिली होती. आता ही 16 जणांची नावं त्याच्यात समाविष्ट करायला नागपूर सुधार प्रन्यासच्या अध्यक्षांनी तत्कालीन किंवा आता ते आहेत की नाही मला कल्पना नाही, पण नकार का दिला होता? आणि नकार दिल्यानंतर हे हिअरिंग ज्यांच्याकडे झालं त्या मंत्री महोदयांनी त्याला होकार दिला आणि ते केस न्यायप्रविष्ट असताना जर आता हे सगळं न्यायालय आणि त्यांचे न्यायालयाचे मित्र काय त्यांना म्हणतात, हा, तर त्यांनी जर सांगितलं की याच्यात आम्हाला हस्तक्षेप झाल्यासारखा वाटतोय सरकारचा, तर ही बाब गंभीर आहे. आणि सरकारचा हस्तक्षेप मुळामध्ये मग ज्या मंत्र्यांनी त्या अध्यक्षांनी नकार देऊन सुद्धा हा निर्णय घेतला तेच जर का त्याच खात्याचे मंत्री आणि मुख्यमंत्री असतील तर ते त्या ठिकाणी राहणे योग्य आहे का? हा एक आमचा बेसिक मुद्दा आहे. त्यांनी मात्र सांगितलं की जे काम झालेलं आहे ते कुठल्याही प्रकारचं कायद्यानुसार झालं असेल तर मान्य आहे, पण मग कायद्यानुसार झालं असेल तर कोर्टाने स्थगिती का दिली हा विषय त्याचं उत्तर मिळणं गरजेचं आहे. आणि एवढा जर का सोपा तो विषय होता किंवा आहे तर एवढे वर्ष तो न्यायालयात लटकून का राहिला? आणि त्या नागपूर सुधार प्रन्यासचे जे तेव्हाचे चेअरमन किंवा अध्यक्ष असतात त्यांनी या गोष्टीला नकार का दिला होता? ह्याचा सगळा उहापोह न्यायालयात होऊ द्या ना, आम्ही त्याच्यावरती कुठे काय बोलत नाही आहोत. आम्ही त्या विषयावरती काही बोलत नाही आहोत, परंतु जेव्हा न्यायालय सांगतंय की या आमच्या न्यायप्रविष्ट खात्यामध्ये सरकारचा हस्तक्षेप झालेला आहे ही बाब गंभीर आहे आणि त्याच्याबद्दल जोपर्यंत त्याचा निकाल लागत नाही तोपर्यंत ती व्यक्ती कोणी असो तिने त्या पदावरती राहणे योग्य नाही. फडणवीसांनी उद्धव ठाकरे आपलं यांचं एकनाथ शिंदे यांचं राजीनामा जे मागताय विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये तुम्ही तो कंटिन्यू करणार म्हणजे आज पक्ष म्हणून शेवटी राज्याचा विषय हा याचा विषय मी मला वाटतं अनिल परबांनी आपल्याशी दुपारी बोलताना सांगितलं असेल. मी मध्यंतरी जालन्याच्या साहित्य संमेलनात गेलो होतो आणि तिथे गेल्या वेळेच्या एका साहित्य संमेलनाच्या अध्यक्षांचं जे भाषण होतं मला वाटतं लक्ष्मीकांत देशमुख त्यांनी सांगितलं होतं राजा तू चुकतो आहेस, हे सांगणं हे काम आहे आणि राजा चुकत असेल तर त्या चुकीचे परिणाम फटके हे राजाला नाही तर राज्याला बसत असतात. आणि असं जर का अयोग्य निर्णय घेणार सरकार जर राज्यात आणखीन काही काळ राहिलं तर सांगता येत नाही काय काही निर्णय होतील. विधान परिषदेमध्ये हा मुद्दा घेतला गेला पण आज महाविकास आघाडीची बैठक ही झाली त्यात ठरलं होतं की विधानसभेमध्ये सुद्धा हा मुद्दा घेतला जाईल. तर विधानसभेमध्ये हा मुद्दा घेतला गेला नाही, राजीनाम्याची मुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी झाली नाही, त्यापेक्षा निधीचा मुद्दा आमदारांच्या निधीचा मुद्दा घेतला. ठीक आहे, उद्या घेतील तो मुद्दा, पण शेवटी निधीचा मुद्दा सुद्धा महत्वाचाच आहे. कारण सांगतो तुम्हाला की मी जे म्हटलं की कोणाला निधी देतो आहोत हा निधी शेवटी जनतेचा असतो, जनतेच्या करातून आलेला असतो आणि जनतेच्या कामासाठी असतो. तो अमुक एक पक्षासाठी आणि अमुक एक पक्षासाठी असा तो नसतो, तो लोकप्रतिनिधींना लोकप्रतिनिधींच्या वॉर्डातली कामं जनतेची करण्यासाठीचा तो निधी असतो. त्याच्यामध्ये विषमता किंवा असमानता असू नये हा सुद्धा महत्वाचा मुद्दा आहे आणि मला खात्री आहे कारण आमचं सकाळी हेच ठरलं होतं त्याच्याप्रमाणे विधान परिषदमध्ये तो हा मुद्दा आज त्यांना घ्यावा असं वाटलं आज त्यांनी घेतला, विधानसभा उद्या घेतली.